थांबा फिरवून घेतो. बस गणपती बाप्पा मोरिया, मंगलमूर्ती मोरिया. चल निघूया. मोबाईल घेतला ना. दोन्ही मोबाईल घेतले ना मधू. हा
ते कन्व्हिनियंट आहे. इवन परमिट बिरमिट सगळं ते काढून देतात. फक्त यावेळेला एक थोडीशी सॅड न्यूज मिळाली तिकडनं, जे हॉटेलचे आमचे प्रिव्हियस मालक होते त्यांना पॅरलाइज झाला. गणपती बाप्पाकडे एवढीच प्रार्थना करतो लवकरात लवकर ते बरे व्हावे. बस आपल्यासारखेच रायडर चालले जातात. आय थिंक सो ते मनालीला चालले आहेत. बऱ्याच सकाळी सकाळी निघाले आहेत. पण पांगला स्टे घेतील, पांगच्या पुढे स्टे घेतील होप सो. आम्ही पण किती वाजता निघालेलो, कारण मनाली टू पांगचा रस्ता ओके ओके आहे, तरी खूप चांगला केला आहे ॲज कम्पेअर टू 2016-2018. खूप स्मूथ केला आहे. पांगपर्यंत तर एकदम स्मूथ आहे रस्ता, म्हणजे तुम्हाला टेन्शनच नाही. पांगनंतर थोडासा आहे ऑफ रोड, नाही म्हणता ना रोड आहे, थोडे थोडेसे पॅचेस आहेत. ऑफ रोड जर तुम्हाला करायचं असेल तर मनाली टू स्प्लिटी आहे, तर टोटली ऑफ रोड आहे. ते करताना लिटरली म्हणजे मी इतकाही रायडर नाही आहे, त्यामुळे मला तो थोडा हार्ड गेला. आणि तिथे एक नागपूरचा ग्रुप आलेला पुढे, आम्ही काय त्यांच्यावर जॉईंटेड नव्हतो, पण तरी देखील त्यांनी त्यांना कळलं, कारण त्यांच्या टोटल 5 बाईक होत्या. 5 म्हणजे 3 बाईक पाण्यात पडल्यात, आडव्या झालेल्या आहेत. त्याच्यामुळे त्यांनी मदतीसाठी आमच्यासाठी थांबलेत. मग ते थांबल्यामुळे, मदतीला आमच्यामुळे थांबल्यामुळे आम्हाला सेफली त्यांनी बाहेर काढलं तिकडनं. त्याचा पण व्हिडिओ आहे तो, आता मुंबईला जेव्हा पोचेन तेव्हा अपलोड करतो. इथे तर नेट पण नाही आहे, कारण इथे आम्हाला माहिती होतं MTNL BSNL नाही तर एअरटेल फक्त बिलिंग चालतं, बाकीचे चालत नाही तिथे. पण तरी देखील आम्ही मोस्टली ते म्हणजे आमच्याकडे कार्ड म्हणजे बिलिंग जर घ्यायचं झालं असतं विकत, तर ते परत कॅन्सल करायला खूप त्रास असतो, त्यामुळे घेतलं नाही एअरटेलचं बिलिंग. बोललो जवळजवळ इथे लडाखला 8-9 दिवसच आहोत, तर घरी आम्ही तसं कॉल करून सांगितलेलं आहे 8-9 दिवस नेटवर्कमध्ये नसणार, 8-9 दिवसाने कॉल करू. काय लडाखवरनं जम्मूला जेव्हा उतरू तेव्हा परत नेटवर्क येतं, मग फक्त 8 दिवसासाठी बिलिंग का बाय करावं म्हणून केलं नाही. मागच्याला वडिलांचं कार्ड घेऊन आलेलो 2018, यावेळेला त्यांचं पण ते कार्ड बंद झालं आहे, त्यामुळे ना आणलं. ठीक आहे ना, 8-9 दिवसाचा प्रश्न आहे. आणि इकडची लोकं पण हेल्पफुल आहेत, तर त्यांना सांगितलं की जरा कॉल करायचं आहे. पण त्या दिवशी पाणीपुरी खात होतो आम्ही, ते पाणीपुरीवाल्याने हे दिलं आम्हाला, त्याचा स्वतःचा मोबाईल दिला. आता त्या बिचाऱ्या पाणीपुरीवाल्याचं इन्कम किती असेल, तरी देखील तो स्वतःहून दिला मोबाईल, ती मोठी गोष्ट आहे.
चारदोंगल्याचा रस्ता बघूया कसा आहे. 2018 ओके होता. तिथे कसं आहे, तिथे बर्फ पडतो, तिथे थोडाफार पॅचेस असतील, पण होपसो बाकीचा रस्ता चांगला असावा. 2016-2018 ओके होता. आणि पण कार ही खरी गोष्ट आहे, कारमध्ये ते खड्डे आणि काही जाणवत नाही. बाईकने थोडा सांभाळावं लागतं, थोडं काय भरपूर सांभावं लागतं, कारण बॅलन्स करावा लागतो ना. कारमध्ये काय आपल्याला बॅलन्स करायचं नसतो. दोन्ही याच्यात ॲडव्हेंचर आहे नाही असं नाही म्हणत, कारमध्ये पण आहे. कारण कार माझी कार होती होंडा सिटी, तिचा ग्राउंड सरफेस एकदम कमी होता, तर दोन तीनदा अडकलेली तशी बाईकही अडकलेली. आता माझी पार्टनर आहे, तिने ती व्यवस्थित काढायला खूप हेल्प केली, तिने हेल्प केली, भरपूर ठिकाणी हेल्प केली तिने. त्या सगळ्याचे व्हिडिओ तर तुम्हाला मिळतीलच. विचारीचं पडलं रे सामान. छोटासा लोकल मार्केट आहे, इथे नेहमी गर्दी असते, त्याच्यामुळे काल वन वे होता, पण आम्हाला बाईकला जायला दिलं, बोलले बाईक बारीक आहे, म्हणजे छोट्या ह्याच्यातून जाऊ शकते. कारवाल्यांसाठी तिकडनं बाहेरूनच रोड केलेलं त्यांनी, ट्रॅफिक जाम होऊ नये म्हणून. त्यांचे नियम चांगले आहेत, सगळे फॉलो करतात, आणि इट्स गुड. इवनली आम्ही ह्याच्यावरनं येत होतो रोहतकला, तेव्हाही तिथे होता ब्रिजवरती टू व्हीलर्स अलाव नाही हे मला माहिती नव्हतं. तर एकाने सांगितलं इकडनं जा, तर आम्ही गेलो त्याच्यावरनं. तर तिकडचे ट्रॅफिक रूल्स म्हणजे काय, की त्या रोडवरती बाईक तुम्ही टाकलीत चुकून तर जाऊ शकता, पार होऊ शकता, सगळं करू, फाईन लावणार नाहीत, काही नाहीत ते लोक, पण मुद्दामून टाकू नका कोणी बाईक त्या रस्त्यावरती. आम्ही चुकून गेलेलो, तर फक्त त्या रोडवरती एक मस्त काय आहे त्यांचं, की चुकून आलात तुम्ही आणि तुम्ही बाहेर जाताना तुम्हाला फाईन लागत नाही. तिथे फक्त एकच आहे की जर तुमचा तिथे असं काही झालं ॲक्सिडेंटल आणि काही, तर तुम्हाला इन्शुरन्स मिळणार नाही, ती रिस्क आहे. मुद्दामून टाकू नका, पण चुकून गेला तर घाबरूही नका. आम्हाला माहितीच नव्हतं, आम्ही गेलेलो नंतर एका पर्सनला विचारलं आम्ही तिथे बाईक अलाउड नाहीत का, तर त्याने सांगितलं बाईक अलाउड नाहीत, पण चुकून टाकलेत आलात तर असा काही एवढा मोठा इश्यूही नाही आहे, फक्त सेफली जा. इथं ऑक्सिजन लेवल थोडा कमी आहे, खरी खरी गोष्ट आहे. सकाळी मलाही ब्रिदिंगला थोडासा त्रास असा नाही म्हणताय, पण मध्ये मध्ये असा 2-3 श्वास घ्यावे लागतात, ते आता नाही एवढं, कारण आम्ही कसं आहे हळूहळू आलेलो आहोत ना. डायरेक्ट इथे जो येईल त्याला थोडा ब्रिदिंगला त्रास होऊ शकतो. आम्ही मोस्टली पहिले पण आलेलो आहे, पण कारमध्ये कसं आहे हे काही जाणवत नाही एवढं, बाईकला हे सगळं जाणवतं. सगळं प्रिपेअर होऊन यायचं त्याचं इथे. खूप सुंदर ठिकाण आहे, आमचं तर मनच नाही परत इथे, कारण मी आणि माझी पार्टनर आहे, ते आम्ही 2016 पण आलेलो, 2018 पण आलेलो, तरी आमचं मन नाही भरलं बघा. आणि इन फ्युचरमध्ये परत कधी यायचा चान्स मिळाला तर नक्की आम्ही इथे येऊ. खरं म्हणतात की स्वर्ग जर बघायचं आहे तर मनाली लेह हायवे आहे तो एक सुंदर आहे. स्पिटी व्हॅली म्हणजे हे हिमालयाचे आहे ते खूप सुंदर आहे. चान्स मिळाला तर तुम्ही मिस करू नका कोणी, नक्की या इथे. आज मी बोलतो आहे,
सो नॉर्मली मला असं संभाषण भाषण करायला आवडत नाही. सर्वात द टफ जर्नी आतापर्यंतची, आता पुढे माहीत नाही, आतापर्यंतची जर जी होती ती स्प्लिटी टू मना म्हणजे जिप्सा होती. स्प्लिटी टू मनालीचा जो रस्ता आहे तो खूप म्हणजे कधी बनवलाच गेला नाही. आणि तिकडे एक ऑफिसरने आम्हाला सांगितलं, आम्ही बोललो आगे का रस्ता कसा आला का, बोले अच्छा आहे, बोला ये रास्ता बहुत ही खराब, बोले वो रास्ता ही किधर था, कभी रास्ता बनाया ही नहीं इधर, मेन तो रास्ताच नाही आहे ऑफ रोड म्हणून कोणाला. हां स्प्लिटीला ज्याला कोणाला जायचं आहे त्यांनी सिमल्यावरनं स्प्लिटीला जा आणि परत स्प्लिटीवरनं सिमल्याला आहे जे नवीन आहेत, आणि ज्यांना ऑफ रोड करायचं आहे त्यांनी नक्की नक्की जा, सुंदर ऑफ रोड. आता मी आले मार्केटमध्ये आलेलो जेवण्यासाठी, कारण आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलेलो ते प्युअर व्हेज आहे आणि आम्ही नॉनव्हेज खातो, ते नॉनव्हेज आम्हाला जाम आवडतं, त्यामुळे तिथे चांगलं होतं हॉटेल. त्याचा पण व्हिडिओ आहे. काल सर्व्हिस करून घेतली बाईक, तिथे मिरर लागले तर बरे वाटतात, जरा बरे वाटतात म्हणजे चालवायला बाई बरं मजा येते, पण मिररशिवाय चालवणं मला नाही आवडत. आणि मोस्टली तर राईट मिरर तर मला पाहिजेच पाहिजे, आणि माझा राईट मिरर तुटलेला ते स्प्लिटी व्हॅलीच्या रस्त्यावर, कसा तुटला भगवान जाणे. कारण काय, तो मिरर जो होता न पडता किंवा काही तशोड, पण तो मिरर असा व्हायब्रेट होऊन होऊनच पडला, त्या खड्ड्यांमध्ये जाऊन व्हायब्रेट होऊन होऊन तो मिरर पडला, आता कसा पडला काय. आणि येण्यापूर्वी नवीन लावलेले, तर रॉयल एनफिल्डने थोडी क्वालिटी तरी बिल्ड केली पाहिजे मिररबद्दल, कारण व्हायब्रेट होऊन तर तुटून मिरर पडतो याच्यावरती काय बोलणार. आणि तो पण नवीन मिरर, असं पण नाही की चला 2-3 वर्ष झाली आहेत आणि तो गरम होऊन तुटला आहे. येण्यापूर्वी मी हार्डली 20 दिवसापूर्वी लावलेला मिरर व्हायब्रेट होऊन पडतो, त्याबद्दल थोडंसं वाईट वाटलं. हा नवीन त्यांनी इथे क्रोम मिरर होता, त्याची क्वालिटी चांगली वाटत होती मला, पण या बाईकला क्रोम मिरर कुठे लावणार. आणि या माझ्या बाईकचे मिरर तर माझ्या इथे अवेलेबलच नव्हते 10 ब्लॅकचे, मग म्हणून मग त्याला बोललो काय, ही ते बोलले हिमालयाचे फिट होतील, किंवा हिमालयाचे फिट होतील तर हिमालयाचे लाव, कारण ते ब्लॅकच आहेत ना, सिल्वर चांगले दिसले नसते. आणि मोस्टली तर मला असे चेंजेस आवडत नाहीत बाईकमध्ये, म्हणजे काहीच ॲडिशनल चेंजेस. चला वे टू, आता आपण मेन लडाख मार्केटमध्ये शिरलो आहे, तर इकडनं आपण चाललो आहे खारदुंगला. रोड खारदुंगल्याला जातो, हे आधी आम्हाला माहिती नव्हतं, मग नंतर 2016 गेलो तेव्हा माहिती पडलं कुठून जायचं काय जायचं. मग एकदा माहिती पडल्यावरती एवढं असं विचारत बसायची गरज नाही पडत. लेयर मार्केट आहे,
ढावे टू खारदुंगला। ढावे टू लिले खारदुंगला 39 किलोमीटर। हा थोड़ा सा रस्ता बारीक है, गावागावत जो आर्मी की बस इतने चलिए अपने इतने खारदुंगला वरती जाए। हाँ, आणि वरती जाताना नक्की हे 100% हे करा कि जाताना जेव्हा परमिट काढाल त्या परमिटच्या 4-5 झेरॉक्स काढून ठेवा, कारण प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे, वरती एक आहे इथे चौकी, तिथे ती परमिट फक्त दाखवायचं नाही आहे, ते परमिटची झेरॉक्स तिथे सबमिट करायची आहे। 2018 आम्ही घेऊन नाही गेलेलो झेरॉक्स, त्यासाठी परत तेवढा वे आम्ही खाली उतरलेलो, झेप्रॉनिक स्पीकर ने तर धमाल केलेली आहे यावेळा, गाणी ऐकत ऐकत जरा मजा, पावसात पण चालला, आम्हाला एवढे होप्स नव्हते आणि मोस्टली तो देतो बॅकअप, 4-5 तासाचा बॅकअप देतो, तर जरा मजा येते, कारण आपल्या पार्टनरला नाही तर कंटा येतो, आपण तर चालवत असतो बाईक, पण ते बिचारे ती बिचारी बसलेली आहे, ती पण एन्जॉय करते, कारण तिला आवडतं राईड, त्याच्यामुळे तर एवढ्या लांबपर्यंत आली। आणि मला अशी गोष्टी भुलायची सवय नाही आहे, मी काय बोलतो आहे काय नाही, बाकीचे ब्लॉगर्स चांगलं बोलतात, मला तसं बोलता येत नाही, मला असं व्हिडिओ शूट करायला आणि आवडतं, छान वाटतं जरा, आणि या आठवणी आहेत आपल्या, त्या बघा दोन प्रकारची माणसं आहेत, एक पैसे जमा करतात म्हातारपणीसाठी सेविंग्स अँड ऑल केलेच पाहिजे थोडीफार, त्याबद्दल नो डाऊट, पण मी दुसऱ्या कॅटेगरीचा आहे की पैसे सेव्ह करतो पण मला असं फिरायला आणि आवडतं, ज्या माझ्या ह्या एजमध्ये मी करू शकतो, कारण म्हातारा झालं तर हे सगळं मी नाही करू शकणार हे मलाही माहिती आहे, आणि जेव्हा म्हातारा होईल तेव्हा म्हणजे मी सेविंग बघण्यापेक्षा मी हे अचीव केलं आहे हे सगळं, ते बघण्यात मला जास्त इंटरेस्ट असेल, म्हातारपणी जेव्हा मी हे व्हिडिओ बघेन तेव्हा खूप मजा येईल, त्या म्हणजे आठवणी असतील, म्हणजे आठवणींसाठी हे व्हिडिओ शूट आणि करतो, आणि मोस्टली करावं ज्यांना आवड आहे ट्रॅव्हलची, असं नाही म्हणत की सगळ्यांनी करावं, ज्यांना ट्रॅव्हलिंगची आवड आहे ज्यांना हे सगळं बघायला आवडतं त्यांनी 100% त्या त्या एजमध्ये करावं, आपण असा विचार करू की आता सेविंग करूया नंतर एज झाल्यावरती आपण, नाही दिस इज नॉट पॉसिबल, हां याल तुम्ही ते लडाखला म्हातारपणी पण तेव्हा तुम्ही व्हेइकल घेऊन या, नंतर जी आता एन्जॉय करू शकतात तसं नाही करू शकणार तेव्हा, तर मोस्टली त्या त्या एजमध्ये करा मजा, रिस्क आहे सगळं आहे वी नो दॅट, रिस्क पण आहे पण मोस्टली कसं आहे की रिस्क कशात नाही, तुम्ही ह्याच्यात राहाल तिथे पण रिस्क आहे, मुंबईत आहे तिथे आहे सगळीकडे रिस्क आहे, आणि बघा जेवढी आपली लिहिली आहे लाईफ तेवढीच मेहनत, त्याच्यावर जास्त नाही आणि कमी नाही, मग कशाला घाबरत जगा, मस्त जगा।
रस्ते 2016 पण तेवढेच चांगले होते टिल पहिला चेकपोस्ट जिथे आपल्याला परमिट टाकावी लागणार आहे तो. पहिला चेकपोस्ट आहे